नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला पुदिन्याची चटणी बनवून दाखवणार आहे आणि झटपट होणार आहे आणि एक नंबर चवीला। त्यासाठी बघा हे भांड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा पुदिना टाकून घ्यायचा। पुदिना पानं बघा देठ सकाट घेतलेलं आहे, निबार देठ फक्त घ्यायची नाहीयेत, बाकी देठ सगळी घ्यायची। स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि एक वाडगा बघा हा पुदिना आहे, वाडग्याच्या मापाने सांगते। कमी घेतलं तर छोट्या वाटीच्या प्रमाणात करा, म्हणजे चवीमध्ये काय फरक पडणार नाही। कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण देठा सकाट घेतली बघा, कवळी देठ अशी असतात तेवढी घेतलेली आहे। आता ती पण टाकून घेऊया। आता त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य अर्धा इंच आलं बघा, साल काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। देशी लसूण आहे बघा एक गड्डी, बारीक छोटा चमचा अर्धा जिरं आहे। चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि तिखटाप्रमाणे आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत। तर ह्या बघा देठा सकाट मिरच्या आहेत, त्या बघा किती ताज्या अशा हिरव्या गार मिरच्या आहेत। तर ह्या मी टाकून घेते बघा, तिखटाप्रमाणे टाका तुम्ही, कमी जास्त। मिरच्या बघा टाकून घेतलेल्या आहेत। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून सांगते, तुम्ही जरी 4 ते 5 दिवसासाठी वापरणार जर असेल ना, तर त्यात अर्धा लिंबाचा रस टाका, अजून चव छान येईल। आणि कशासाठी पाहिजे ते पण तुम्हाला सांगते। तुम्ही ही ब्रेडला लावून खाऊ शकता, लच्छा पराठा मी दाखवलाय रेसिपी, त्याला लावून खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता, भाकरीवर खाऊ शकता, वरण भातावर तोंडी लावायला सुद्धा ही चटणी छान आहे। आणि ही चटणी मी ह्याच्यामध्ये का दाखवते की मी खलबत्त्यामध्ये दाखवली तर ते बोलतात आमच्याकडे खलबत्ता नाहीये, मिक्सरमध्ये केली तर मिक्सरमधलं मला जास्त काय आवडत नाही बघा, जास्त गरम होतं त्याची चव निघून जाते। म्हणून बघा ही अशी वस्तू घेतलेली एक नंबर आहे, तुम्ही करून बघा आणि एकदम चांगली टेस्ट येते आणि बारीक होतं बघा। तर आता आपण बनवायला घेऊया बघा, अशा पद्धतीत फक्त फिरवायचे, मस्त असं फिरलं जातं बघा, मस्त असं बारीक होतं। तर आता ह्याच्यात आपल्याला अजून एक साहित्य टाकायचे, तर बघा कसं बारीक झालेलं, आपल्याला ह्याच्यापेक्षा बारीक करायचे म्हणजे चव छान लागते। जर तुम्हाला ही कुणाला घ्यायची आहे ना, तर ह्या रेसिपी खाली तुम्हाला लिंक देते आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या चटण्या बघायच्या आहेत त्याची कमेंट करून मला सांगा, मी तुम्हाला त्या पण चटण्या दाखवायचा प्रयत्न करते। आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला एक टमाटर टाकायचं आहे आणि त्याचं बी काढून घेतले, एक नंबर लागते बघा, तुम्ही करून बघा तुम्ही। आणि साध्या सोप्या आणि कमी वेळात होतं हे बरं का। ही काय मला कोणी दिलं नाही, मी स्वतः खरेदी केलं आहे, पण मी का दाखव की तुम्हाला त्याच्यापासून फायदा व्हावा आणि लवकर होतं कुठली पण गोष्ट। झालेलं आहे बघा करून आपलं हे, बघा किती मस्त बारीक झाले। आणि प्लीज व्हिडिओ बघितले की नाही की लाईक करत जा, तुम्ही लाईक करत जा, कमेंट करत जा, त्यामुळे मला पण कळेल की बाबा तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहिजेत, ही रेसिपी कशी वाटली। तर बघा अशा पद्धतीत बारीक होतं, एकदम बारीक होते आणि झटपट होतं काम बघा, लय त्रासाची वस्तू नाही आहे ही। आता मी तुम्हाला ही काढून दाखवते, हे बघा किती मस्त झालेलं आहे बघा, एकदम छान। आणि ही ना 4 ते 5 दिवस राहिलं, तुम्ही हे असं ब्रेडला पण लावू शकता आणि खाऊ शकता। कारण काय करायचं, तव्यावर ब्रेड भाजायचा आणि त्याच्यावर एकदम पातळ लावायचं आणि खायचं, मस्त लागत। भाकरीवर चपातीवर सगळ्यावर खात आपण। ह्या वाटीमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते, मस्त असं झालेलं आहे बघा, काढून घेतलेलं आहे बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।